कल्याणी अगं काय हे कोणासाठी तयार करतेस? अहो करणच्या भुकेची वेळ झाली आहे ना, म्हणून म्हटलं दूध बिस्किट द्यावं त्याला. अगं मला वाटतं स्वप्नालीने भरवलंय त्याला, कारण मी मगाशी बघितलं तर करण आणि ओमकार छान खेळत होते. हो का? बरं मम्मी स्वयंपाकघरात जाते. देवकी काकू एकट्या आहेत ना तिथे, त्यांना मदत करते. का रुपाली बाई कुठे आहेत? का अजून आलीच नाही? एवढा वेळ लागतो का ते दागिने पॉलिशला टाकायला? बघा ना तिचा तर काही पत्ताच नाहीये. कधी येते हे विचारायला फोन केला होता तर फोन उचललाच नाही. जुनी खोड आहे तिची, घरचा नंबर दिसला फोनवर तू उचलायचं नाही, नंतर काहीतरी मग कारण सांगायचं. आई अगं इकडेच तू, मी तुझ्या खोलीत शोधून आलो तुला. हा रे बाळा काय झालं? या रुपाली वहिनींचं काय चाललंय? का सासूबाईंचा घरात साऱ्या सीतरारा, त्यांच्या हुकमाने वाहे पूर्व दिशेचा वारा. म्हणजे नवीन काही कटकारस्थान नाही ना? अरे बाळा तुला असं का वाटतं? अगं नाही आता दिसल्या होत्या, मला दिसल्या काय भेटल्याच होत्या. आणि आता या वेळेला त्यांच्या मामा बरोबर होत्या त्या, म्हणून थोडं विचित्र वाटलं मला. आणि धड बोलल्याही नाहीत माझ्याशी. मला म्हणाले अक्का साहेबांनी काय तुम्हाला हेरगिरी करायला पाठवलंय का इकडे, कळलंच नाही मला काही. रूपाताई ना तोंडाला येईल ते बोलते. जाऊ दे रे. नाही मलाही जरा वागणं तिचं कालपासून खटकतच आहे, पण ती नीट कधी वागते सांग मला. नाही म्हणूनच विचारलं की त्यांच्या डोक्यात काही नवीन कटकारस्थान नाही ना आलं बाबा. इतक्या लगेच एखादं कटकारस्थान रचेल असं वाटत नाही. म्हणजे तशी हौशी आहे ती, खरोखर दागिन्यांना पॉलिश करायलाही गेली असेल, पण शेवटी नावाची रुपाली आहे. तिच्यावर भरोसा नाही आहे माझा. बरं झालं तू सांगितलंस, मी लक्ष ठेवते तिच्या. हारा कुपा उन्नी माशा शत्रु क्या फट. आता कशाला म्हणतेस मंत्र?